नमस्कार मैत्रिणींनो, जुबेदा किचन मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण खूप चटपटीत गाजर मिरची लोणचे बनवणार आहोत, ज्याला बनवणे खूप सोपे आहे। आपण कमीत कमी साहित्यात ते बनवणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया गाजर मिरचीचे इन्स्टंट लोणचे। गाजर मिरचीचे इन्स्टंट लोणचे बनवण्यासाठी मी इथे गाजर 125 ग्रॅम घेतलेले आहे। गाजराची साले काढून स्वच्छ पुसून घेतलेले आहे। हे लाईट ग्रीन रंगाची हिरवी मिरची 125 ग्रॅम घेतलेली आहे। या मिरच्या जास्त तिखट नसतात। जर तुम्हाला जास्त तिखट आणि स्पायसी लोणचे हवे असेल तर तुम्ही जास्त तिखट मिरची वापरू शकता। व अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत। 2 लिंबाचा रस, 2 चमचे मीठ आणि 1 चमचा हळद। एका मिक्सिंग बाउल मध्ये मिरची व गाजराचे तुकडे, हळद व मीठ, 2 लिंबाचा रस एकत्र करून 2 तास ठेवायचे आहे। हे लोणचे करताना एक ट्रिक म्हणजे वेळेचे नियोजन योग्य प्रकारे करा। अधूनमधून हे लोणचे 1-2 वेळा हलवावे। तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया। मसाला बनवण्यासाठी आपल्याला लागेल 1 चमचा जिरे, 2 चमचे बडीशोप, 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ, पाव वाटी मोहरीची डाळ। ही मोहरीची डाळ तुम्हाला किराणा स्टोअर मध्ये मिळून जाईल। 1 चमचा हिंग। एका कढईमध्ये पाव वाटी तेल गरम करून घ्यायचे आहे। तेल गरम झाले आहे का हे पाहण्यासाठी तेलामध्ये थोडीशी डाळ टाकून पाहूया। तेल छान गरम झालेले आहे। तेल गरम झाल्यानंतर गॅस बंद करावा व यात सर्व मसाले एकत्र करून तेलामध्ये टाकून हलवून घ्यावे व शेवटी जिरे टाकावे। थंड होण्यासाठी हा मसाला ठेवावा। 2 तासानंतर तुम्ही बघू शकता आपल्या गाजर आणि मिरचीच्या मिश्रणाला पाणी सुटलेले आहे। हे मिश्रण एका चाळणीत ओतून निथळायला ठेवायचे आहे। 15 मिनिटे हे मिश्रण चाळणीतच ठेवायचे आहे। 15 मिनिटांनंतर हे मिश्रण एका मिक्सिंग बाउल मध्ये टाकून यावरती आपण जो लोणच्याचा मसाला तयार केलेला आहे तो यामध्ये ऍड करून हाताने मिक्स करावा, ज्यामुळे हा सर्व मसाला त्या लोणच्याला एकसाथ लागेल। यानंतर यामध्ये 2 लिंबाचा रस टाकावा आणि परत 2 तासासाठी झाकून ठेवावे। 2 तासानंतर तुम्ही हे लोणचे खाऊ शकता। हे लोणचे तुम्ही एअरटाइट कंटेनर मध्ये भरून जास्त दिवसासाठी फ्रीज मध्ये ठेवू शकता। हे लोणचे बाहेर रूम टेम्परेचरला 8 दिवस टिकते। हे लोणचे बनवायला जेवढे सिंपल आहे तेवढे खायला चटपटीत आहे। गाजर मिरची इन्स्टंट लोणचे नक्की ट्राय करा। रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जुबेदा किचनला सबस्क्राइब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत।